फलंदाजी करतो इथून बादल मुकादम। एक या संघाचा फलंदाज कैलास मुकादम आता क्रिकेटपासून थोडासा दूर आहे। काय स्विचची बॅटिंग करायचा, रिव्हर्स फटका। सुरेश गेम ऑन। विकी गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकरला आपण बादल मुकादमला पाहू शकता। ऑन साइडला शॉर्ट पॉइंट लेग शॉर्ट बॅकवर्ड स्क्वेअर लेग मिड ऑन मिड विकेट। पहिला चेंडू शापल ऑन स्क्वेअर ऑफ द विकेट खेळला आहे। चांगलं क्षेत्र शोध 30 सर्कल मध्ये प्रतीक आहेत। चांगली गोलंदाजी केली होती किंग मैदानावर। एक अष्टपैलू खेळाडू खातं उघडलं जातं यावेळेला आपण पाहू शकता। जगणेश विष्णू स्पोर्ट नावाली संघाचं विकी पुन्हा एकदा हळूहळू आपल्या गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकरला फलंदाज सुरेशला आपण पाहू शकता। ऑफ साइडला क्षेत्ररक्षण एक्षेत्रक्षण आपण गली रिजनमध्ये पाहू शकता। बॅकवर्ड पॉईंट कवर्स एक्स्ट्रा कवर लॉंग ऑफला डीपमध्ये ज्युनियर सागरला आपण पाहू शकता। विकी चेंडू आपिस खेळल्यात इनफिल्डच्या वरून उडवलाय। चेंडू चाललाय स्वीपाकावरच्या दिशेने जोपर्यंत चेंडू फीड होईल। दोन धावा कंप्लीट केल्यात आहेत। गुड रनिंग बिटवीन द विकेट। धावसंख्या 10 फलकात आपण पाहू शकता यावेळेला 3। आपण स्पर्धा पाहता ऐगावदे क्रिकेट संघ पितळे बी आयोजित ऐगावदेवी चषक 2022 दमदार आयोजन। कृपया सर्वांना विनंती असणारे सामना चालू असताना कोणी मैदानातून जाऊ नका, थोडं सहकार्य करा। मावशी तर ज्यांनी आम्हाला पारितोषिक दिले ते म्हणजे अनुबाई बामा पाटील यांच्या स्मरणार्थ श्री सदाशिव बामा पाटील यास बेतवडे यांच्याकडून प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक धन्यवाद त्यांना देखील आम्ही देऊ। तर जाऊया मॅचच्या दिशेने। विकी पुढे त्या गोलंदाजी मार्कवर आता मिडॉनच्या क्षेत्रक्षेत्राला थोडंसं डीपमध्ये आणतोय। विकी राईट आर्म ओव्हर देखील मारकतो स्ट्रायकरला सुरेशला आपण पाहू शकता। चेंडू पुल करायचा होता लीडिंग एज यावेळेला झेलची शक्यता आहे आणि खूप चांगला झेल पकडला तो प्रतीकच्या माध्यमातून। फलंदाज बाद सुरेश बॅक टू पवेलियन। नवीन फलंदाज सौरभ सौरभ पाटील आलेत। त्यानंतर लगेच सेकंड मॅच जो संघ जिंकेल तो वाडेकर बरोबर फाईट बॅक करेल। तर मग वाडेकर संघ कुठे जाऊ नका सौरभ, जरा लवकर जा। सचिन जरा आपण पुशअप करा खेळाडूंना आज, कारण वेळ फार वाया गेला आहे। सग मॅच संपली पहिली लवकर, पण नितीन थोडंसं वेळ आपण मध्ये गेला आहे। नवाली संघ आपण मध्ये थोडासा ट्रॉप आपण मध्ये तर ट्रेन आला दातीलीवरनं, त्यामुळे फाटक पडलं होतं, त्यामुळे उशीर झाला, त्यांना काही हरकत नाही आहे। विकी गोलंदाजी मार्कवर स्ट्राईकला सौरभ राईट आर्म ओव्हर द गंडा मारा करतो। त्याच प्रकारचं क्षेत्ररक्षण सजवलंय। चांगला चेंडू होता, चांगला चेंडू होता, पूल करायचा होता, चेंडू पडल्यानंतर खाली राहिला आहे, हाईट मिळत नाही। चांगली गोलंदाजी बघायला मिळते विकीच्या माध्यमातून। एक स्पर्धा जिंकली, अनुभव आलाय, चांगली गोलंदाजी केली होती विकी माळी। पुन्हा एकदा पंच काहीतरी सांगताय ते यावेळेला। हळू विकी माळी आपल्या गोलंदाजी मार्कवर यष्टीरक्षक मिन्नातला आपण पाहू शकता। ज्युनियर सागर लॉंग ऑफला डीपमध्ये विकी माळी गोलंदाजी मार्कवर स्ट्राईकला सौरभला आपण पाहू शकता। हा चेंडू ऑन साइडला पूल केलाय, अप्रतिम झेल, काय झेल पकडला नितीन कार्बन कमाल कॅच, प्रत्येकने काय झेल घेतला बघा। सौरभ बाद बॅटर ओमकार जरा टोपी सरळ घालायची, उपकार येतोय। खरं ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे जे नियम आहेत ना ते तुम्हाला फॉलो करावाच लागणार आहेत। जर तुम्हाला कॅप नको असेल तर तुम्ही कॅप पंचांकडे द्या, आपण उलटी कॅप घालू नका।
काय गोलंदाजी करतोय, प्रत्येकचं कौतुक करेल. जबरदस्त क्षेत्ररक्षण करतोय, शॉर्ट बॅक कुठे स्क्वेअर लेग रिजनमध्ये जबरदस्त क्षेत्ररक्षण. पॉवर प्लेमध्ये ना जे तुम्हाला स्थान दिलं ना त्या स्थानावरती तुम्ही चांगलं क्षेत्ररक्षण करत, चांगली गोलंदाजी बघायला मिळते विके माळीच्या माध्यमातून. सारांश जयमाल्यावर भोपर संघ आपण इथं टॉस जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण करतोय. नवीन फलंदाज येतो यावेळेला आपण पाहू शकता, उपकारला आपण पाहू शकता. विकी तू उपकार राईट आर्म उर दे कट मारा करतोय. चेंडू लिडिंग आहे यावेळेला, फटका हवेमध्ये पायचा झेलची शक्यता आहे आणि फलंदाज बाद. कुमारने खूप चांगला झेल पकडलाय, अजून एक यश मिळतं विकीला. उपकार बॅक टू पवेलियन, षटक संपतंय. खूप चांगली गोलंदाजी केली या षटकामध्ये विकीने, धावा दिला फक्त आणि फक्त आपण म्हटलं तर 3 आणि 3 गडी बाद केले. जर विकीची गोलंदाजी आवडली टाळ्या जरूर झाल्या पाहिजेत, खूप चांगली गोलंदाजी. उशीर देखील आला पण नवनाथ साळुंके जेव्हा या संघात खेळायचं तेव्हा संघ आपण बोलले तर लवकरच यायचं आयोजकांच्या आधी. ते पहिला राऊंड असला का नवनाथला मी बऱ्याच वेळा आधी बघितलंय, पण मी नक्कीच सांगेल नावाली संघाला की तुम्ही लवकर येत जायचं आहे. का जर तुम्ही उशिरा आला तर थोडीशी घाई देखील होती, बॅटिंग ऑर्डरला तुम्हाला पाठवायला फलंदाज लवकर मिळत नाही आहे. शिवम गोंदले या संघाचा अष्टपैलू खेळाडू, संकटमोचक खेळाडू. पाच शिवमला चांगली गोल आपण आता इथून बॅटिंग करावी लागणार आहे. अरे गोलंदाजी चांगली, नावाली संघाची अजूनही राहुल पवार सारखा फलंदाज येणं बाकी आहे. पहिलं षटक संपलं, 3 गडी बाद, धावसंख्या धावफलकाती जय गणेश विष्णू स्पोर्ट्स. नावाली संघ प्रथम बॅटिंग करताना 3 गडी बाद, 3. दोन नवीन बॅटर मैदानावर आपण पाहू शकता, शिवम आणि बादल ही जोडी. बादल सलामीचा फलंदाज आहे, चौथ्या 5व्या क्रमांकावरती आलाय शिवम गोंदली. नवीन बॅटर गोलंदाजी मार्कवर करण पाटील गोलंदाजी मार्कवर. चेंडू यावेळेला बॅटच्या बॉटमला चेंडू लागलाय, चेंडू चाललाय पॉइंटला, जबरदस्त चेंडू फीड होईल. एक धाव कम्प्लीट केले, ते चांगली गोलंदाजी बघायला मिळते. सारांश जमल्यावर भोपर संघाच्या माध्यमातून नाणेफेकी जिंकली, आत्मविश्वासाने विकीने षटक हाताळलं. त्यानंतर आपण इथं करण देखील आलाय, चांगली गोलंदाजी, सुरुवात चांगली केली करणने. करण पाटील गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकेला शिवम गोंदलीला आपण पाहू शकता. या बॅटरला इथून काहीतरी करावा लागणार होता, 40-45 धावा करते असतील तर इथून ह्या बॅटरला ना चांगली बॅटिंग करावी लागणार. कारण तुषम फुलटॉस आहे, कार्पेट ड्राईव्ह डाऊन द ग्राउंड, चेंडू मिड ऑफला मेन स्पीड होते. 2 धावा होत आहेत का पाहायचं, 2 धावा कम्प्लीट देखील होत आहेत. शिवम गोंदलीकडे ना चांगले स्ट्रोक फटके आहेत, ते फटके आता त्याला वापर करावा लागणार आहे. कॉफी बुक स्टाईलने फ्रंट फुटर आले, आपण आता ड्राईव्ह केलं यावेळेला. मिडऑफला थोडंसं आपण इथं मिसफील्ड झाली आणि त्याचं रूपांतर 2 धावेत झालं. पुढे तर करण गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकेला आपण पाहू शकता, बॅटर शिवम गोंदलीला आपण पाहू शकता. शपलून ऑन साईडला स्क्वेअर ऑफ द विकेट खेळायचं होतं यावेळेला. शरीराचा वेध घेणारा चेंडू, डॉट चेंडूची समाप्ती. करण बघा किती वेगाने येतोय, कारण त्याला माहिती आहे एक चिकी सिंगल जाऊ शकते. इथून जो संघ जिंकेल तो लगेच जय जलेश्वर वाडेकर संघाबरोबर फाईट बॅक करेल. संख्या धावफलकाती 6. पुणे गोलंदाजी मार्कवर करण, करण पाटील आमच्या समालोचक कक्षा येणेकडून राईट आर्म ओव्हर तिकडे मारा करतो. स्ट्रायकेला बॅटर शिवम गोंदली. हा चेंडू पुन्हा एकदा पिच खेळलाय, फटका फसलाय. ज्युनियर सागर आले होते, प्रयत्न खूप चांगले केले, 2 धावा कम्प्लीट केले जात आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण, खूप चांगलं क्षेत्ररक्षण बघायला मिळालं, भरपूर धावले. नाही यावेळेला ना एक्स्ट्रा कव्हरचा किंवा मिडअपचा क्षेत्ररक्षण जर त्याला बॅकिंगला गेला असताना तर नक्कीच झेल मिळाला देखील असं, पण तसं काही होत नाहीये. चांगली गोलंदाजी करतो करण. करण पुण्याचा गोलंदाजी मार्कवर वैयक्तिक पहिलं संघाचं दुसरं षटक घेऊन आलाय. P2 षटक हाताळतोय, चांगली गोलंदाजी. स्ट्रायकेला बॅटर शिवम गोंदली. स्विच हिट केला यावेळेला, झेल ड्रॉप होतोय कव्हर रिजन मध्ये, शॉर्ट कव्हर रिजन मध्ये झेल सुटलाय. रिव्हर्स फटका म्हणजे दुधारी तलवार, लगी तो बाद नाही लगी तो बरबाद. आणि ते विकेट की कोणाचा गेला असता, एक अतिशय चांगला बॅटर शिवम गोंदलीचा विकेट गेला असता. स्ट्रायकेला आता बादल मुकादमला आपण पाहू शकता. 9 धावा करण, पुढे गोलंदाजी मार्कवर राईट आर्म ओव्हर देखील मारा करतोय. शपलून ऑन साईडला स्क्वेअर ऑफ द विकेट, मिड विकेटच्या वरून फेकून देतो चेंडूला, षटकार.
धावसंख्या दहा फलकती आपण पाहू शकता 15। बघा प्रवीण जरा आपले तिथे स्वयंसेवक ठेवा, कारण का खेळाडू जात आहेत, टाइम जाईल। धावसंख्या दहा फलकती आपण पाहू शकता 15। षटक संपतंय, 15 धावा 10 फलकती लागल्यात या षटकात। धावा आले आपण बोलले तर करंटच्या 12, जेल देखील सुटलाय, त्यामुळे बादल आणि आपण आता शिवम गोंदली हे दोन बॅटर चांगले बॅटर आहेत दोन्ही। गोलंदाजी मार्कर पुण्यात येतो, दुसऱ्या स्पेलमध्ये विकी माळी येतोय। पाचं विकी माळी आता कशाप्रकारे आता गोलंदाजी करतोय, विकीचे बंधुराज आपण आता सिद्धू माळी समालोचन देखील करत आहेत। पिसवली इथे पहिलं भोपर म्हटलं तर विनोद पाटील समालोचक, आता सिद्धू माळी देखील चांगले समालोचक तयार झालेत। पैसा P1 P2 संपल्या आहेत, P1 मध्ये धावा आल्या 3, P2 मध्ये धावा आल्या 12। विकी माळी येते पुण्याचा गोलंदाजी मार्कवर स्ट्राईक केला। बॅटर आपण पाहू शकता यावेळेला शिवम गोंदली, ऑन साईडला शॉर्ट फाईन लेग स्क्वेअर लेग मिड विकेट मिड ऑन लॉंग ऑन। हा चेंडू यावेळेला पुल करायचा होता, चेंडू बराच वेळ हवे ते, खूप चांगला झेल पकडलाय, अप्रतिम झेल कुमार, छोटा पॅकेट बडा धमाका, हाईट कम फाईट ज्यादा मैदानावर काय झेल पकडतोय बघा, अप्रतिम झेल, बिग विकेट शिवम गोंदली बॅक टू पवेलियन। नवीन फलंदाज, एक अष्टपैलू खेळाडू, नवीन बॅटर आला यावेळेला आपण पाहू शकता। राहुल पवारला आता काहीतरी करावं लागणार आहे, पवारची पॉवर दाखवावं लागणार आहे मैदानात। संघ अडचणीत आहे, गडी बाद झाले, तब्बल आमचे गुणलेखक आम्हाला सांगतायत 4 गडी बाद, धावसंख्या धाव फलकती फक्त आणि फक्त 15। दोन षटकं पूर्ण झाले आहेत, तिसरं षटक प्रगतीपथावर आहे, तिसऱ्या षटकातील चेंडू झालेत अजूनही एक चेंडू, म्हणजे अजूनही विचार केला ना 17 चेंडूंचा खेळ बाकी आहे। पवारची जर पॉवर इथून दाखवली तर 50+ धावा होतील या बॅटरला, आता इथून चांगली बॅटिंग करावी लागणार आहे। बादल मुकादमला देखील आता 10 कदम दाखवावं लागणार आहे, दोन षटकात काय झालं ते महत्त्वाचं नाही, आत्ता करावं लागणार आहे येणाऱ्या 17 चेंडूमध्ये। विकी पुणे त्या गोलंदाजी मार्कवर सायकेला, राहुल पवारला आपण पाहू शकता नवीन बॅटर। हा चेंडू उंच गेला, यावेळेला फटका फसलाय, पायचा झेल होतो का, मिन्नात आले होते पण त्याच्या समोर चेंडू लँड होतोय, दोन धावा कंप्लीट केले जात आहेत, जीवदान मिळतोय आपण म्हणजे तर बॅटर राहुल पवारला। धावसंख्या धावफलकती आपण पाहू शकता 4 गडी बाद, जय गणेश विष्णू स्पोर्ट्स नावाली संघ प्रथम बॅटिंग करताना 4 गडी बाद 17 धावा। मोनीश भोईर थोडासा खाद्याचा आनंद घेत आहेत, सामना एन्जॉय करतायत, बिग सपोर्टर आहेत क्रिकेटचे चाहते, क्रिकेटचे दर्दी, क्रिकेटचे प्रेमी। पुण्याचा गोलंदाजी मार्कवर विकी चांगली गोलंदाजी करतोय, मिड ऑनला आपण प्रवीणला पाहू शकता, मिड विकेटला क्षेत्ररक्षण, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षण आहे विकी। पुण्याचा गोलंदाजी मार्कवर स्ट्राईकला राहुल पवारला आपण पाहू शकता, राईट अप ओर तिकडे मारा करतोय, चेंडू लोअर फुलटा, चेंडू तर अट्टनसाठी खेळतोय, सरळ चेंडू निघून जातो यावेळेला ऑन साईडला, चेंडूला आपण तर बॅकवर्ड्स डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिझर्वमध्ये काढायचं होता। चांगली गोलंदाजी बघायला म्हणजे सारांश जय मल्हार, भोपर संघ टॉस जिंकल्यानंतर चांगली गोलंदाजी बघायला मिळाली। पुणे त्या गोलंदाजी मार्कवर विकी राईट आर्म ओर देखंड मारा करतोय, स्ट्राईक केला राहुल पवार। हा चेंडू यावेळेला ड्राईव्ह केला हवेमध्ये, पुन्हा एकदा झेल ड्रॉप होतोय, जीवदान कुणाला देता तुम्ही, एक घातक बॅटर राहुल पवारला दोन जीवदान मिळाले। आता जो सोप्पा झेल होता, मगाचा झेल मी तर म्हणजे अवघड होता पण हा सोप्पा झेल होता कव्हर पॉईंट रिझनमध्ये। पुणे तर विकी चांगली गोलंदाजी खूप करतोय या षटकामध्ये, खूप चांगली गोलंदाजी बघायला मिळाली। राईट आर्म ओर तिकडे मारा करतो, स्ट्राईकला बादल मुकादम, पायचा सलामीचा फलंदाज कशाप्रकारे बॅटिंग करतोय। हा चेंडू फ्लिक केला यावेळेला कार्पेटच्या मध्ये, चेंडू चाललाय मिड विकेट आणि स्क्वेअर लेगच्या मध्ये, जोपर्यंत क्षेत्र शकतोय चेंडूला उचलतोय फेकी करतोय, दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत। धावसंख्या दहा फलकती आपण पाहू शकता यावेळेला 20 धावा। पंचांच्या भूमिकेत सचिन ठाकूर मॅन फ्रॉम पडले, स्क्वेअर लेगचे पंच सुभाष वैती मॅन फ्रॉम दातिवली, दोन चांगले क्रिकेटर आपण पाहू शकता
क्रिकेटमध्ये पंच कुणाला नेमायचा, ज्याने क्रिकेट खेळला आहे, ज्यांना क्रिकेटचा अनुभव आहे, अशाच व्यक्तीला आपण पंच म्हणून नियुक्ती करू शकता. विकी पण आता गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकला बादल मुकादम सलामीचा बॅटर. 20 धावा झाल्यात, तिसरं षटक प्रगतीपथावर. राईट आर्म ऊर्ध्वगामी मारा करतोय. चेंडू या वेळेला पुन्हा एकदा कार्पेटच्या आधी चेंडू मिडविकेटला चालला आहे. स्कोअर लग्न क्षेत्रशक आला आहे. खूप चांगला थ्रो बघायला मिळेल, गुड थ्रो. धाव संख्या धाव फलका ते आपण पाहू शकता या वेळेला. 21 धावा या षटकात धावा दिल्यात विकेने, फक्त आणि फक्त 6 धावा दिल्या. दोन षटकात जर विचार केला ना तर दोन षटकात धावा दिल्या विकेने तब्बल 9 धावा दिल्या आहेत, आणि गडी बाद केल्यात त्यांनी तब्बल विकेने 4 गडी बाद केल्यात. तर ड्रिंक स्टॉली देखील मैदानात जाते. वडेगर संघाच्या संघनायक जर आपण कुठं असाल तर गेला असाल तर लगेच आमच्या मुख्य व्यासपीठावरून अतुल भोईर थांबा. यानंतर जिंकणारा संघ तुमच्यावर फाईट वेट करेल. दुसऱ्या फेरीतील पहिली मॅच, 4 षटकांची ती मॅच असणार आहे. SMD स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते. आपण ही स्पर्धा पाहता. ऐगावदेव क्रिकेट संघ बेतोडे बी आयोजित आपण आता ऐगावदेवी चषक 2022 दमदार आयोजन आपण पाहतोय. खेळाडू जलपान करताय, तोपर्यंत आपण जाऊया. DJ मास्तेकर एक सुमधूर संगीत ऐकूया त्यांच्या माध्यमातून. आधारस्तंभ सदाशिव भामा पाटील यांचं आगमन होतं, त्यांचं देखील मी हार्दिक स्वागत करतोय. अदित देखील मान्यवर येत आहे त्यांच्यासोबत, त्यांचं देखील मी हार्दिक स्वागत करतो. जाऊया मॅचच्या दिशेने. गोलंदाजी मार्कवर येतोय सरांश जयमल्हार भोपर संघाच्या माध्यमातून गोलंदाजी मार्कवर येतोय अवी पाटील. पाश्चात इथून ना चांगली बॅटिंग बॅटर करावे लागणार या दोन फलंदाजांना, या दोन बॅटरला आता चांगली बॅटिंग करावी लागणार, खास करून बादलला आणि राहुलला. 12 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 21 धावा धावफल करती लागल्यात अवी गोलंदाजी मार्कवर. चेंडू परफेक्ट यॉर्कर चेंडू, इथे विकेटची संधी आहे. विकेटवरती मारणं फार गरजेचं, कारण प्रत्येक विकेट आपण इथे कव्हर करत होतो. या वेळेला नितीन विकेट कुणाचा मिळाला असता? राहुल पवारचा. ही संधी तुम्हाला पुन्हा येईल कडे सांगू शकत नाही आहे. पण इथं अवी स्ट्रायकरला बॅटर आपण पाहू शकतो. बादल चेंडू पुणे दा बॅटरपर्यंत चेंडूला खोदून काढलाय. ज्यापर्यंत चेंडू मिडॉनला फीड होईल प्रवीण जात आहेत. एक धाव कम्प्लीट केले होते, तब्बल 3 जीवदाना मिळाल्या आहेत राहुल पवारला. आता बिग आपण तर रनआउटची देखील संधी दवडली. पाहिजे ह्या बॅटरकडे भरपूर ताकद आहे. पवारची ताकद दाखवतो का पाहिजे, पवारची पॉवर. अवी पाटील गोलंदाजी मार्कवर वैयक्तिक पहिलं संघाचं चौथं षटक घेऊन येतोय. आमच्या समर्थ कक्ष एंडकडून राईट आर्म ओव्हरकडनं मारा करतो स्ट्रायकला राहुल. चेंडू कार्पेट ड्राय बघायला पाहिजे. डाऊन द ग्राउंडच्या माध्यमातून चेंडू लॉंगरला येतोय. मिस स्पीड झाली आहे, खूप चांगलं क्षेत्रक्षण. विकी माईचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. क्षेत्रक्षण आवडलं असेल विकीचा टाय होऊन जाते जरा. अप्रतिम क्षेत्ररक्षण, ह्याला म्हणतात कमिटमेंट. खरं का मी गावासाठी खेळतो ना, मला गावासाठी काहीतरी करायचं आहे. 2 धावा सेव्ह केले, जबरदस्त क्षेत्ररक्षण. चांगली गोलंदाजी बघायला मिळते. अभी पाटील गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकला राहुल पवार. राईट आर्म ओव्हरकडनं मारा करतोय. फुल टॉस चेंडू चालला या वेळेला. आपण स्क्वेअर लेग सीमार शापार चौकार. आपण पाहू शकता 28 राहुल पवारला जर तुम्ही असे चेंडू टाकलेत ना तर आ भैल मुझे मार. अभि पुणे गोलंदाजी मार्कवर क्षेत्रक्षण थोडस बदल केलं जातो. या वेळेला
स्क्वेअर लेगला छत्रक्षण वडी आपण इथं मिडविकेटला लॉंग ऑनला छत्रक्षण अवी तो पवार चेंडू आपण इथं व्यवस्थित मिडल होत नाही आहे. चांगलं छत्रक्षण मिडॉनला प्रवीण पाडीलचं डॉट चेंडूची समाप्ती. डॉट चेंडूची प्रसंटेज ना वाढल्यात आता त्यामुळे दबाव आला या दोन फलंदाजांना. चेंडू बाकीत अजून या षटकातील आपण इथं एक चांगली गोलंदाजी केली. अवीने आतापर्यंत 7 धावा दिल्यात 5 चेंडूमध्ये एक चौकार वगळता. अभी राईट ओर तिकडे मार्ग टाकला राहुल. चेंडू लॉफ केला यावेळेला चेंडू नोमॅन लाईन्स मध्ये पडतो का पाहिजे. चेंडू नोमॅन लाईन्स मध्ये पडलाय. चांगलं क्षेत्ररक्षण होतं यावेळेला. क्षेत्ररक्षण घेतोय रोहित. रोहित माई चांगली गोलंदाजी बघायला मिळाली या षटकात. धावा दिल्यात फक्त आणि फक्त एक चौकार जाऊन सुद्धा 9. चांगली गोलंदाजी बघायला मिळाली. सारांश लिहून जेव्हा मला भोपाळ संघाच्या माध्यमातून आता पाहिजे कोणत्या गोलंदाजाकडे चेंडू सुपूर्त केला. तर विकीने 2 षटक हाताळल्यात. अवीने एक षटक टाकलंय. प्रत्येक येतोय. काय गोलंदाजी केली ती किंग मैदानावर माताडी संघाने जेव्हा स्पर्धा आयोजित केली होती तेव्हा. प्रत्येक प्रत्येक माळी स्ट्रायकरला बॅटर आपण पाहू शकता. बादल बादल मुकादम 6 चेंडूंचा खेळ बाकी आहे. आत्ता पाहायचं कशा प्रकारे इथून बॅटिंग केली जाते. गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकता. प्रतीक प्रतीक माळी आमच्या समर्थन कक्ष एंडकडून क्षेत्ररक्षण आपण पाहू शकता. डीप स्क्वेअर लेग मिड विकेट लॉंग ऑन मिड ऑन चेंडू शॉर्ट पिच होता पूल करायचं होतं यावेळेला. डॉट चेंडूची समाप्ती. प्रतीक सुरुवात चांगली करतो आत्मविश्वासाने सुरुवात करतो. पाहिजे तर कशा प्रकारे गोलंदाजी करतो. 5 चेंडूचा खेळ बाकी. स्ट्रायकरला बादल मुकादमला आपण पाहू शकता. चेंडू डाऊन द ग्राउंडच्या माध्यमातून चेंडू चालला याला लॉंग ऑफला. विकी येतोय. चांगलं क्षेत्ररक्षण बघायला मिळालंय. 2 धावा झाल्या असत्या. मानस होतं धाडस नव्हतं. धाव संख्या 10 फलकर ते आपण पाहू शकतो. 31 पवारने स्ट्राईक घेतली आहे. पाहिजे पवार आता पवार दाखवतो का पवारची. 4 चेंडूचा खेळ बाकी आहे. राहुल पवार या बॅटरनी स्वतःकडे स्ट्राईक घेतली आहे. प्रतीक पाहिजे तर कशाप्रकारे गोलंदाजी करतो. 2 चेंडू खूप चांगले फेकलेत. प्रतीक राईट राऊंड तिकडे मारकतोय. लोवर फुल टॉच चेंडू चेंडूला फेकून देतो. यासाठी स्ट्राईक घेतली ती. चेंडू चाललाय वाईडिश लॉंग ऑन सीमा शॉट षटकार. पवारने स्ट्राईक का घेतले ते दाखवून देतो. अजून 3 चेंडूचा खेळ बाकी. प्रत्येक माळी राईट आर्म राऊंड द गेंडा मारा करतोय. चेंडू वेग प्रचंड होता. दिशेवरती नियंत्रण नव्हतं. पंच वाईडची खूण करतायत. अवांत दबेने भर. धाव संख्या 10 फलकरती आपण पाहू शकता. जय गणेश विष्णू स्पोर्ट्स नावाली संघ प्रथम बॅटिंग करताना 38 धावा 10 फलकरती आपण पाहू शकता. पुण्याचा प्रतीक गोलंदाजी मारको राईट आर्म राऊंड द गेंडा मारा करतो स्ट्राईकला राहुल पवार. चेंडू यावेळेला भरपूर उंच गेलाय. कॉटन बॉलची शक्यता आहे. फलंदाज बाद षटकाराचं प्रत्युत्तर दिलं इथे. बिग विकेट राहुल पवार बॅक टू पवेलियन 38 धावा. चांगलं संगीत ऐकलं. भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम कहेगा. 2 चेंडूचा खेळ बाकी. नवीन बॅटर येतो या वेळेला साई पाडील. एक साई शेलार पाहतो आपण एक साई म्हात्रे पाहतो. साई पाटील पाहिजे 2 चेंडूमध्ये किती धावा करतो आणि किती धावांचं लक्ष देतो. सारांग जयमलार भोपर संघासमोर
चेंडू यावेळेला वाईड यॉर्करचा चेंडू होता, फेकला होता, खोदून काढला चेंडूला कवर रिझनमध्ये, जोपर्यंत एक्स्ट्रा कवर रिझनमध्ये चेंडू फेड होईल. एक धाव कम्प्लीट केले ते धाव संख्या, धाव पण करते आपण पाहू शकता यावेळेला 39. प्रथम बॅटिंग करताना जय गणेश विष्णू स्पोर्ट्स नावाली गडी बाजले तब्बल आमच्या गुणलेखक आम्हाला सांगतायत 5 गडी बाद 39 अंतिम चेंडू. पाचं बादल मुकादम शेवट गुड करतोय का प्रतीक राईट आर्म राऊंड देखना मारा करतोय. चेंडू खूप चांगला फटका होता यावेळेला. एकच धाव, धाव संख्या, धाव फलका त्यापण पाहू शकता. 5 गडी बाद 40 धावा, 41 धावांचं लक्ष असणारे यावेळेला सारांश जयमल्लार भोपर संघासमोर. काय गोलंदाजी केली बघा, षटकार जाऊन सुद्धा ना प्रतीकने धावा दिल्या फक्त आणि फक्त आपण म्हटले तर 10 धावा दिल्या आणि एक गडी देखील बाद केला, एक वाईड देखील होती त्यामध्ये. इथून जो संघ जिंकेल तो जय जलेश्वर वाडेकर संघाबरोबर फाईट बॅक करेल. 41 धावांचं लक्ष, मॅच जशी सुरू होईल तर जाऊया दुसऱ्या तरी आमच्या साथी समालोचक नितीन कळ, तत्पूर्वी डीजे मास्टरला देखील एक संधी देऊया. मॅचमध्ये आपण पाहू शकाल चांगली गोलंदाजी झाली नाबाली संघ. तुम्ही पाहतात विष्णू स्फोट नाबाली या संघाला 40 धावांवरती रोखले. राहुल पवार सुद्धा आपण पाहिलं फारसा इनफॅक्ट दाखवू शकले नाहीये या मॅचमध्ये. आपण पाहिलं तर 50 प्लस जायला हवं होतं या मॅचमध्ये, तर गोलंदाजी चांगली झाली. आणि आता कुमार सलामीला येत आहेत. किंग ग्राउंड जबरदस्त कामगिरी केली होती कुमार. तीच बॅटिंग कुमारला आज करावी लागणार आहे, कारण एकाच एंडने स्पर्धा खेळली जाते. प्रवीण तांडे यांना सुद्धा निर्णय घ्यावा लागला, हॉल इंडर्स कमी आहेत त्यामुळे हा निर्णय घेतलाय कदाचित की एकाच एंडने स्पर्धा खेळूया. काल दोन्ही एंडने स्पर्धा बळबळीत झाली होती, कारण स्पर्धा बळू ठेवणं एका दोघांचं काम नाही आहे. राई गौदी क्रिकेट संघ बेतोडी बी आयोजित स्पर्धा आहेत, पण संपूर्ण टीम नाही आहे. प्रवीण तांडेल कैलास तांडेली काही करू शकत नाही आहेत, त्यांचे खेळाडू मला वाटतं जॉबला आहेत भरपूर. नाही बरोबर, नवीन पोरांना उत्सव जास्त दिसतोय बेतोडा बी संघामध्ये, त्यामुळे जास्त दिसत नाही आहेत ते मॅचला असतात कदाचित. नाही प्रचित बघा भरपूर मेहनत घेत आहेत गोलंदाजी करण्यासाठी. शुभम गोंदळी येत आहेत, एक जबरदस्त क्रिकेटर आहे शुभम गोंदळी, अष्टपैलू खेळाडू आहेत नाबाली टीम विष्णू स्फोट नाबाली. सेकंडला कुमार, नो सेकंडला प्रवीण पाटील आले सलामीला. पहिला चेंडू हलकस अपील केलं होतं शिवमने. शिवम गोंदळी आहेत गोलंदाजी करण्यासाठी.
पहिला चेंडू त्यांनी डॉट टाकला. व्हेरिएशन चांगलं आहे गोलंदाजाकडे, अचूक टप्पा आहे त्याला माहिती आहे. आता 41 धावांचं संरक्षण आपल्याला या मॅचमध्ये करायचंय. काल 53 धावांचं संरक्षण केलं होतं चिकनगरने. इथे फटका चांगला आहे आणि ह्याच फटक्यांसाठी कुमार ओळखले जातात. चेंडू जाईल फाईन लेगच्या दिशेने, सीमा पार, येतोय चौकार. इतकं सोपं नाही आहे, वेगवान गोलंदाजाच्या विरोधात तुम्ही फाईन लेगला खेळणं कठीण आहे थोडंसं. चला वैभव एका जागेवर दोघं थांबू नका. शिवम पुन्हा त्याच दिशेने खेळायचं होतं. आता क्षेत्ररक्षक आहेत फाईन लेगला, चांगली फिल्डिंग झाली तिथे. एक सिंगल मिळाले कुमारच्या खात्यामध्ये. जास्तीत जास्त आपण पाहिजे ना फाईन लेग, लाँग लेग, स्क्वेअर लेग हे फेवरेट झोन आहे. शिवम कुंदे गोलंदाजी मार्कवर, 5 धावा धापल कधी लागल्यात भोपाळ टीमच्या. 41 चा टार्गेट आहे. पहिला चेंडू वेगवान पेस करत असताना प्रवीण पाटील इथे भेट झालेत आणि डॉट चेंडूची इथे समाप्ती होते. शिवम कुंदे जर चांगली गोलंदाजी करताय तर हेच 41 चा टार्गेट 51-61 वाटू लागू शकते या मॅचमध्ये. या टीमचा मुख्य गोलंदाज आहे, त्यामुळे शिवमला चांगली गोलंदाजी करावी लागेल. राईट ओव्हर द विकेट शिवम. इथे थोडेसे जास्त सफल झाले होते आणि डॉट चेंडूची इथे समाप्ती होते. चांगली गोलंदाजी तुम्हाला पाहायला मिळते. 5 चेंडू फेकलेत, त्या 3 चेंडू डॉट आहेत. कुमार काहीतरी चर्चा करतायत प्रवीण पाटील सोबत. कुमारने एक चौकार शिवम गोंदेला ठोकलाय, त्यामुळे तीच चर्चा ते कदाचित करतायत की सिंगल डबलही आपल्याला चालू शकतो या मॅचमध्ये. एका साईडने स्पर्धा आहे, 41 टार्गेट आहे. टार्गेट जास्त मोठं नाही आहे, मात्र चेंडू जर डॉट आले तर टार्गेट मोठं होईल हे कदाचित कुमारने सांगितलं असेल फलंदाज प्रवीण पाटीलला. इथे कुमार सारखा फटका खेळायचा होता फाईन लेगच्या वरून, मात्र इथे प्रवीण पाटीलची खेळी समाप्त झाली आणि 5 वरती पहिला धक्का लागलाय तो भोपाळ टीमला. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. नाबाली संघ विष्णू स्पोर्ट नाबाली. चला वैभव शुभम एका जागेवर नका थांबू प्लीज, थोडस बाजूला जायचे. वैभव फाईन लेगला जा, घरी नका. वैभवला माहिती आज स्पर्धेचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे थोडीशी मेहनत करावी लागेल. पंच काहीतरी मागणी करतात, पाणी हवंय का? चला पाणी घेऊन जा लवकर. प्रचित 41 टार्गेट आहे. खाली एकाच मॅचमध्ये 4 वेळा पाण्याची मागणी झाली होती. 36 धावांची अजूनही गरज आहे. 24 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. ऊन भरपूर आहे, त्यामुळे कदाचित पाण्याची मागणी खेळाडूंना करावी लागते. ज्यावेळी तुम्ही क्रिकेट खेळता त्यावेळी नक्कीच जास्तीत जास्त प्रमाणात पाणी तुमच्या शरीरात असणं गरजेचं आहे. बरोबर, इंटरनॅशनलला 50 षटकं खेळावे लागतात, त्यावेळी त्या खेळाडूंवरही बऱ्याच वेळा टीका होते की चांगलं क्रिकेट खेळले नाही, म्हणजे 50 षटकं मैदानात थांबायचं खायचं काम नाही प्रचित. जबरदस्त मेहनत राहिली या स्पर्धेमध्ये बाळू 2 दिवस. चोवीस चेंडू आणि 36 धावा अजूनही करायचे त्या मॅचमध्ये. तिसऱ्या क्रमांकावरती फलंदाज विक्की माळी आलेत आणि गोलंदाज राहुल पवार.
पहिला चेंडू राहुल पवारचा मिड ऑफच्या वरून खेळत आहेत आणि दोन धावा इथे वेगाने पूर्ण केलेत. पहिल्या षटकात पाच होत्या, धावसंख्या सात, 34 धावांची अजूनही गरज आहे. 23 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. भोपर संघ आपण पाहतोय धावांचा पाठलाग करत असताना हा चेंडू तुम्ही पाहतायत. फक्त दिशा दिली गली मधनं, आता चेंडूची गती थोडीशी कमी झाली बळू इथे आणि त्यामुळे दोन धावा इथे मिळालेत. जेंटल टच केलं होतं आणि यासाठी कुमार ओळखले जातात. छोटा पॅकेज बडा धमाका, जास्त ताकदीचा वापर करत नाही मात्र वेळ आल्यानंतर षटकार सुद्धा ते मारतात. हा चेंडू पंचानं पाहावा लागेल, ऑप्शनच्या बाहेर होता, पंचाने वाईट घोषित केलंय. धावसंख्या दुहेरी अंकामध्ये आपण पाहतो, एक गडी बाद 10-41 टार्गेट म्हणजे 31 रन अजूनही करायचे त्या मॅचमध्ये. विष्णू स्पोर्ट नवाली विरुद्ध जयमल्लार सारांश 11 भोपार अशी मॅच तुम्ही पाहतायत. पुन्हा सफल झाले होते, आता चेंडू आणि बॅटचा कोणत्याही प्रकारचा संपर्क झाला नाहीये. त्यासाठी लॉंग ऑन मिड विकेट स्क्वेअर लेग शॉर्ट बॅकवर्ड स्क्वेअर लेग शॉर्ट फाईन लेग ठेवण्यात आलेलं आहे कुमारसाठी. SMD स्पोर्टच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते. ही स्पर्धा तुम्ही घरबसल्याही पाहू शका. ऐकाव देवी चषक बेतवडे 2022 स्पर्धेचा दुसरा आणि शेवटचा दिवस. इथे मात्र सफल झाले आणि जागा बनवली लॉंग लेगच्या दिशेने. पंचांचा इशारा येतोय, कुमारच्या बॅटमध्ये येणारा हा षटकार. मगाशी उल्लेख केला, वेळ आल्यानंतर कुमार षटकारही ठोकतात, फक्त सिंगल डबल चौकार नाही. कॅल्क्युलेशन क्रिकेट डे खेळतात. 20 चेंडूमध्ये अजूनही 25 धावांची गरज आहे. 16 धावा झाल्यात. चला चेंडू, नवीन चेंडू प्रवीण तो चॉईस केला होत्या, प्रवीणकडे एक दिलाय. ऑलरेडी दोन चेंडू चॉईस तुम्हाला करायचे आहेत. तर बघा स्वयंसेवक चालले तिथे, चेंडू आला तर तुम्हाला तो चेंडू मिळेल. मॅच चेंडू लक्षात घ्या. बघा स्वयंसेवक आमचे हुशार आहेत, बाईक घेऊन गेलेत बाळू. वैभव लगेच बघा चेंडू मिळाला तर पंचांना सांगा. 16 धावा झाल्यात राहुलच्या विरोधात. कुमारने षटकार ठोकलाय, चांगली बॅटिंग करतायत. इथे रिवर्स अस्त्र आता बाहेर काढलं आणि चेंडू जाईल पॉइंटच्या वरून सीमा पार चौकार. वीस धावा झाल्यात, 21 धावांची अजूनही गरज आहे. जबरदस्त बॅटिंग करतायत. कुमार माळी 8 चेंडूचा खेळ केला, 19 धावांवरती कुमार माळी खेळतायत. जबरदस्त बॅटिंग करतायत. नाही बळूबळीला कुमार माळी जर आपण पाहिलं ना, खरंच भोपर गावाचं पुढचं भवितव्य आहे ज्या पद्धतीने बॅटिंग करतायत. आणि प्रत्येक स्पर्धा आपण पाहिली ना, जर आता माटाडीची स्पर्धा तुम्ही पाहिली, भोपर संघ त्या स्पर्धेत चॅम्पियन होता. मोठी देसाई संघाला सुद्धा त्याने पराभूत केलं. हॉलिंडस गेलेत मला वाटतं. लगातार दोन चेंडू गेलेत कुमार. चला उसारगर संघ आपण रिपोर्टिंग करा आणि वडवली सी कलरार चषक स्पर्धा तुम्ही पाहिली आणि त्या स्पर्धेचा चॅम्पियन संघ आहे उसारगर.
उंबार्ली संघाला त्याने मेगा फायनल मध्ये पराभूत केलं. चेंडू आलाय, चला षटकारानंतर चौकार. 20 धावा झाल्यात, आता 19 बॉल मध्ये 21 करायचे आहेत. टीम भोपरला पहिली मॅच जयलेश्वर वाडेकरने जिंकली, दुसरी मॅच मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. VCC उसरगर विरुद्ध वडोलीसी तिसरी मॅच आहे, चौथी मॅच जयनमान मोठी देसाई विरुद्ध आजदे. आता मात्र फटका फसलाय कुमारचा आणि कुमार माळीचा खेळ संपलाय. 41 पाठलाग करत असताना भोपाळ टीमची धावसंख्या 2 षटकात 20 चेंडू शिल्लक आहेत, 18 धावा करायच्या आहेत 21. कुमारने चांगली बॅटिंग केली या मॅचमध्ये, 19 धावांचं योगदान दिलं, 9 चेंडूचा खेळ त्याने केला. थोडेसे नाराज आहेत कुमार, कुमारला माहिती आहे खेळपट्टीवर थांबणं गरजेचं आहे, 18 बॉलमध्ये अजून 21 करायचे आहेत. क्रिकेट असं खेळ आहे, एखादं चांगली विकेट गेल्यानंतर मॅचला कलाटणी मिळते, ते माहिती आहे कुमारला. तुम्ही कुमार थोडेसे नाराज आहे, आता नवीन फलंदाज प्रतीक आलेत, अष्टपैलू खेळाडू आहेत प्रतीक. गोलंदाज शिवम गोंदे येत आहेत, स्ट्रायकेंडला विकी आहेत. चला जास्त वेळ नको, शिवम गोलंदाजी मार्कवर. इथे एक धाव वेगाने पूर्ण केली, विकी माईला माहिती आहे सिंगल डबल नाही, आपण या टार्गेटपर्यंत पोहोचू शकतो. एखादा चौकार आला मॅच अजून सोपी होईल. 17 बॉलचा खेळ शिल्लक आहे, 20 रनची गरज आहे. शिवम गोंदे दुसऱ्या स्पेलमध्ये आले, त्यामुळे कदाचित त्याला सन्मान इथे दिला विकीने. क्रिकेट आपण ज्यावेळी टेनिस बॉल क्रिकेट खेळता, सिंगल डबल ही क्रिकेटची लाईफ लाईन आहे, प्रत्येक चेंडूवरती तुम्हाला मोठे फटके येणार नाही आहेत. हा चेंडू चांगला होता, रनआउटची संधी होती, ती गमावली. कदाचित आता दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवलाय, दुसरी धाव पूर्ण. ते 20 धावा झाल्यात, 16 चेंडूमध्ये 18 करायचे आहेत. फलंदाज ज्यावेळी धाव घेतात त्यावेळी त्यांनाही बॅट कुठे ग्राउंडिंग करायचे, पॉपिंग क्रीजमध्ये बॅट ग्राउंडिंग करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा शॉर्ट रन सुद्धा तुम्हाला पाहायला मिळते. 16 चेंडू 18, इथे हलकंसं अपील केलं होतं आणि कदाचित याचसाठी हे अपील होतं, कारण की हा चेंडू ऑफस्टंपच्या भरपूर बाहेर होता. वाईट बॉल आला आहे, संख्या 24. 16 चेंडू 17 धावा आता या मॅचमध्ये भोपाळ टीमला बनवायचे आहेत. हा चेंडू तुम्ही पाहतायत कव्हरच्या दिशेने खेळताय, क्षेत्ररक्षक खूप वेगाने आलेत, मात्र विकेने सांगितलंय दुसरी धाव इथे होणार नाहीये, एकच धाव मिळेल. धावसंख्या 25, 41 टार्गेट म्हणजे 15 बॉलमध्ये भोपरला आता 16 करायचे आहेत. शिवम गोंदरी गोलंदाजी मार्कवर, स्ट्राईक एंडला विकी माळी आहेत. इथे फटका चांगला आहे, कव्हर आणि एक्स्ट्रा कव्हरच्या मधून खेळतात. एकदा पूर्ण आले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवलाय, दुसरी धाव वेगाने पूर्ण केली. आता विकीला माहिती आहे
इथे मोठ्या फटक्यांची गरजच नाहीये, सिंगल डबल नाही आपण 41 पर्यंत पोहोचू. 14 चेंडू आता 14 धावांची गरज आहे या मॅचमध्ये भोपाळ टीमला. तुम्ही जास्त घाई दाखवत नाहीये. 9 सेकंडला प्रतीक, स्ट्राईक एंडला विकीला तुम्ही पाहतायत, गोलंदाज शिवम गोंदी आहेत. संघ बॅलेन्स दिसतोय, भोपाळ गोलंदाजी चांगली आहे. हा चेंडू कार्पेटच्या माध्यमातून खेळतात, एकदा पूर्ण आले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवलाय, फिल्डिंग चांगली आहे मात्र दोन धावा रोखू शकत नाहीये. चांगली बॅटिंग करत असताना विकी आणि प्रतीकला तुम्ही पाहतायत. आता चेंडू शिल्लक आहे, 13 धावा बनवायचे आहेत 12. तेरा चेंडू 12 धावा. शिवम राईट अम ओवर द विकेट. हाही चेंडू स्लो रन होता, आता मात्र दुसऱ्या धावेचा प्रयत्नही नसणार आहे, कारण विकीने स्ट्राईक स्वतःकडे ठेवली आणि आता चेंडू शिल्लक आहेत 12. आणि या मॅचमध्ये 11 रनची गरज आहे आता भोपाळ टीमला, विजयापासून जास्त दूर नाही आहे. जलपान तुम्ही करू शकता 3 षटकानंतर. ऐकूया डीजे मास्टरच्या माध्यमातून एक सुमधुर संगीत. प्रथमेश येत आहेत चौथं षटक घेऊन. बारा चेंडूमध्ये 11 करायचे आहे, धावसंख्या थोडीशी कमी उभारली विष्णू स्पोर्ट नावाली संघाने. 40 आणि 41 टार्गेट करताना कुमारने सुरुवात चांगली केली या मॅचमध्ये, आणि आता ती जो स्टार्ट चांगला ज्यावेळी मिळतो त्यावेळी मधल्या फैतल्या फलंदाजांना चांगला खेळ करावा लागतो, तो चांगला खेळ विकी आणि प्रतीक करतात. प्रतीकने भरपूर इम्प्रेस केलं होतं आम्हाला किंग ग्राउंडमध्ये, गोलंदाजीमध्ये खास करून काय गोलंदाजी केली होती. हा चेंडू पंचांना पाहावं लागेल, वाईट. आणि 4 धावा म्हणजे 22 4 धावा आणि 1 वाईट, म्हणजे एकूण 5 धावा आता मिळालेत आणि मॅच खुली झाली आता. आता फक्त 6 धावा 12 चेंडूमध्ये करायचे आहेत. भोपाळ टीम विजयाच्या दिशेने वाटचाल करते, म्हणजे विजय रथ सुरू ठेवण्याचा प्रयत्न आहे. 4 सामने माटली चषक स्पर्धेमध्ये जिंकले, इथेही मॅच जिंकली, सलग 5 सामने ते जिंकू शकतात. ज्यावेळी सलग मॅचेस तुम्ही जिंकत जाता हाही विक्रम तुमच्या नावावरती जरूर राहतो. चेंडू हरवला का? विकी थोडेसे परेशान दिसत आहेत, त्यांना माहिती आहे नवीन चेंडू आल्यावर थोडासा फरक पडतो मॅचमध्ये. चेंडू कधी हरवला फुटला विकी नवीनच आहे, आणि त्याचमुळे कदाचित ते थोडेसे टेन्शनमध्ये आहेत, त्यांना माहिती आहे बऱ्याच वेळा मॅच चित्र बऱ्याच वेळा बदलून जातो, पण इथे बदलणं थोडंसं कठीण आहे, कारण की आता 12 बॉलमध्ये 6 करायचे आहेत आणि ज्या फॉर्ममध्ये भोपाळ संघ आहे तर मला तर कठीण वाटत नाही आहे. मग क्रिकेट आहे, क्रिकेट आणि जी त्यांचा खेळ यासाठी मानला जातो.
संघ बॅलेन्स आहे. राहुल पाटील ॲड झाले तर अजून बॅटिंग लाईनअप चांगली होईल भोपाळ टीमची. प्रत्येक खेळाडू आपल्या गावासाठी खेळत असतो, आपल्या टीमसाठी खेळत असतो. कोणताही खेळाडू आपल्या स्वतःसाठी खेळत नाही, त्याला प्रत्येक खेळाडूला वाटतं माझी टीम जिंकावी, माझं गाव जिंकावं, आणि त्यासाठी एक खेळाडू सातत्याने चांगला खेळ करतात. हा चेंडू डीप कव्हरच्या दिशेने खेळत आहे क्षेत्ररक्षक. डीपमध्ये दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवलाय आणि दुसरी धाव बघा किती वेगाने पूर्ण केली. आता चार धावा या मॅचमध्ये अजूनही करायचे आहेत. 11 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. अकरा चेंडूमध्ये आता चार धावांची गरज आहे. मॅच सोपी झाली आहे. विष्णू स्फोट नावाली विरुद्ध भोपर. भोपर संघासाठी हा सामना थोडासा सोपा झालाय. आमचे समालोचक विनोद पाटील, सिद्धू माळी यांच्या गावचा संघ तुम्ही पाहतायत. संदीप माळी साहेबांचं सुद्धा या स्पर्धेसाठी सहकार्य आहे, त्यांच्याच गावचा संघ आहे. सिद्धू सिद्धांत माळी यांचेच बंधुराज आहेत. सिद्धू आज आमच्या 40+ फिसिलीच्या स्पर्धेत नक्कीच समालोचन करतायत. काल आम्ही त्यांना शेड्यूललाही पाठवलं होतं. चांगलं समालोचन ते करतायत आणि त्यांना वारंवार संधी देणं गरजेचं आहे. हा चेंडू लॉंग अपच्या दिशेने खेळत आहेत आणि आपल्या विभागातील समालोचक पुढे जातील हाच प्रयत्न आम्ही जरूर करणार आहोत. इथे दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवला आहे. थोडंसं लेझी क्रिकेट आता नाबाली टीमच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि सामना इथे जिंकलाय अखेर टीम भोपरने. अभिनंदन भोपर, हार्डलक म्हणूया आपण विष्णू स्फोट नाबाली संघाला. काही चुका झाल्या, नाबाली संघ उशिरा जरूर आला. थोडंसं आपण पाहिलं तर उशीर बऱ्याच वेळा होतो, ट्रॉफिक असते, अनेक कारणं असतात. मात्र धावसंख्याही कमी झाली 40 आणि ज्यावेळी तुमच्यासमोर इन्फॉर्म संघ आहे भोपर तर तुम्हाला 55-60 धावा करायला हव्या होत्या, मात्र तसं झालं नाही. डॅनी पाटीलसुद्धा आले. डॅनी पाटील स्वागत आहे आपलं. एक जबरदस्त क्रिकेटर मला आठवत आहे भोपर येथे ज्यावेळी स्पर्धा होती त्यांच्या वडिलांच्या नावाने बाईकसुद्धा त्यांनी दिली होती. खेळायला सहकार्य नेहमीच त्यांचं राहिले आणि भोपर आणि वाडेकर अशी मॅच होईल.